कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेवर खासदार नारायण राणेंनी भाष्य केलंय, पाहूयात। कोण एकत्र कोणाला आवाहन केलं आणि देणारी कोण, कोणाचं आहे ते दुकान, त्यांचीच माणसं। बरं तुम्ही मला सांगा, मी त्याच्यावर अजून भाष्य केलं, मला बरेच पत्रकार येऊन गेले घरी माझ्या, मला भाष्य करायचं। अरे दोन भाऊ एकत्र आम्हाला नको आहे का? या आता ते राजकारणात सक्रिय आहेत आणि आता राजकारणात संपलेल्या व्यक्तींनी एकत्र येऊन काय होणार? काय आता त्यांच्याकडे 20 झाले व आमदार, पुढच्या वेळा 5 नसणार, 5 नसतील। आता दुसऱ्यांकडे काहीच नाही आहे, ते आमचे मित्र आहेत, त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही। त्यांचे 20 व्हावे आणि यांचे 5, 25, बस इनफ। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।